संध्याकाळच्या लालसर प्रकाशात आदित्यची बस पिंपळपाडा गावाच्या चौकात येऊन थांबली आणि काही गावकरी कुतूहलाने नव्या माणसाकडे पाहू लागले. आदित्यने खांद्यावरची पिशवी ठीक केली आणि आजूबाजूला नजर फिरवली. गाव फारसं बदललं नव्हतं. तीच मातीची घरं, ते जुन्या विहिरीचं गार पाणी आणि त्या चौकातलं ते भलं मोठं पिंपळाचं झाड. एक गोष्ट मात्र लगेच जाणवली. गावात एक विचित्र शांतता होती. संध्याकाळ असूनही कुणी फारसं चौकात उभं नव्हतं. सगळेजण आपापल्या घरात शिरताना त्याला दिसत होते. जणू कुठेतरी काही संकट येणार आहे अशी चाहूल लागली होती. आदित्यने मनातल्या मनात हसत खांदे उडवले. गाव म्हणजे असंच असेल कदाचित. मीच आता शहरी सवयीचा झालोय, तो स्वतःशीच म्हणाला. त्याचा जिवलग मित्र तुषार त्याच्याकडे धावतच आला. ए आद्या, शेवटी आलास तू. ये घरी जाऊया पटकन, उशीर नको करूस. अरे इतकी घाई कसली, आदित्य हसतच म्हणाला. तुषारच्या चेहऱ्यावर मात्र हसू नव्हतं. संध्याकाळनंतर बाहेर राहायचं नाही इथे, चल आधी, नंतर सांगतो सगळं. रात्री जेवणानंतर आदित्य मोकळ्या हवेसाठी बाहेर बसला होता. घराबाहेरची चंद्रप्रकाश न्हायलेली वाडी अजूनच सुंदर दिसत होती, पण हळूहळू त्याच्या अंगावर शहारे येऊ लागले. संपूर्ण गावात गार वारा सुटला होता. कुत्रे सुद्धा शांत होते. अचानक दूरवरून पिंपळाच्या पानांची सळसळ ऐकू आली. त्या झाडाभोवती काळसर धुके जमल्यासारखं दिसत होतं. अचानक पाठीवर कुणीतरी हात ठेवल्यासारखं वाटलं. आदित्यने घाबरून मागे पाहिलं, पण तिथे कुणीही नव्हतं. त्या क्षणी सावित्री काकू समोर आल्या. बाळा, आज जा, रात्री बाहेर बसायचं नाही इथे. त्या जरा गंभीर आवाजात म्हणाल्या. काकू, असं का? एवढा सुंदर चंद्रप्रकाश आहे. सावित्री काकूंचे डोळे खोल गेले आणि त्या हळू आवाजात पुटपुटल्या. सुंदर आहे, खरं आहे, पण त्यात तिचं सावट मिसळलं की माणसाला दिसतं ते फक्त काळं. आदित्य काही बोलणार इतक्यात काकू पुढे म्हणाल्या, त्या पिंपळाजवळ रात्री जाऊ नकोस. तिथं बसलेली ती जर तुला दिसली तर. त्या वाक्याच्या पुढे त्या गप्प झाल्या. फक्त हलकेच जपून राहा असं म्हणत त्या निघून गेल्या. पुढच्या दिवशी आदित्य आणि तुषार गावात फेरफटका मारायला गेले होते. पिंपळाजवळून जाताना आदित्य थबकला. झाड खूपच जुनं होतं. जाडखोड, गुंतागुंतीच्या मुळा आणि पानांची जाळी. एक वेगळीच भीती त्याच्या अंगावर येऊन गेली. तुषा, एवढे लोक घाबरतात का या झाडाला? तुषारने आजूबाजूला पाहिलं आणि हळू आवाजात म्हणाला, एवढंच नाही, असं म्हणतात की रात्री तिथे कोणीतरी बसलेलं असतं आणि जर ते आपल्या डोळ्याला पडलं तर माणूस दुसऱ्या दिवशी जगत नाही. आदित्य हसला. अरे, अशा गोष्टींवर अजूनही विश्वास ठेवतोस का? तुषारने त्याच्याकडे गंभीर नजरेने पाहिलं. तू राहू दे, मला माझं आयुष्य गमवायचं नाही. मी रात्री त्या बाजूला जात नाही. आता रात्र झाली. आदित्यच्या मनात एकच विचार घोळत होता, खरंच तिथं काही आहे का? शेवटी त्याने ठरवलं, आज मी पिंपळाखाली जाईनच. काहीच नसेल तर स्वतःच्या डोळ्यांनी पाहून मला समाधान तरी होईल. मध्यरात्र झाली तसा आदित्य हळूच घराबाहेर पडला. चंद्र काळ्या ढगांमागे लपला होता. गाव पूर्णपणे अंधारात होतं. फक्त दूरवर त्या पिंपळाच्या झाडाकडे जणू कोणीतरी बोलावत असल्यासारखं त्याला सारखं वाटू लागलं. त्याने घसा कोरडा गिळला आणि पुढे चालू लागला. जसा तो झाडाजवळ पोहोचला तसा जोराचा वारा सुटला.
पाने जोरात हलू लागली. मातीचा वास अचानक नाकात शिरला आणि अचानक त्यानं पाहिलं, झाडाखाली एक सावली बसलेली होती. लांबसडक केस जमिनीवर ओढलेले, पांढऱ्या फाटक्या साडीचा भेसूर चमकणारा रंग. तिचा चेहरा मात्र पूर्णपणे अंधारात होता. ती सावली हळूहळू डोकं वर करू लागली. आदित्यचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं आणि मग त्याला दिसलं, ते डोळे एकदम लाल भडक, अगदी रक्तासारखे, थेट त्याच्याकडेच रोखलेले होते. त्याच्या तोंडून एक जोराची किंकाळी निघाली, पण आवाज बाहेर आलाच नाही. सावली उठली आणि त्याच्याकडे सरकू लागली. आदित्य प्रचंड घाबरला. जीवाच्या आकांताने तो तिथून पळत सुटला. घरात जाऊन थेट गोधडीत शिरला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला जाग आली तेव्हा अंगात अशक्तपणा जाणवत होता. त्याच्या डोक्यात काल रात्रीचं दृश्य फिरत होतं. झाडाखाली बसलेली ती स्त्री, तिचे ते लाल डोळे आणि ती थंडगार नजर. तुषारने त्याला पाहून विचारलं, काय झालं रे तुला? रंगच फिका झालाय तुझा. आदित्य काहीही बोलला नाही. त्याने फक्त पाण्याचा ग्लास घेतला आणि हळू आवाजात म्हणाला, तुषा, काल रात्री मी गेलो होतो पिंपळाजवळ. तुषारने डोळे विस्फारले. काय, वेडावलास की काय तू? आणि मग दिसलं का काही तुला? आदित्यच्या अंगावर पुन्हा शहारे आले. हो, मला ती दिसली. तुषारच्या चेहऱ्यावर आता भीती उमटली. म्हणजे खरंच आहे ती? आता आपल्याला हे समजून घ्यावंच लागेल, हे काय आहे आणि काय आहे. दुपारी ते दोघे सावित्री काकूंच्या घरी गेले. घराच्या अंगणात काकू बसलेल्या होत्या, डोळ्यात चिंतेची छटा. काकू, आम्हाला सगळं खरं सांगा, आदित्य थेटच म्हणाला. काकू थोडा वेळ शांत राहिल्या आणि मग त्यांनी खोल श्वास घेतला. बाळांनो, हे गाव शापित आहे. 30 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. गावात यमुना नावाची एक बाई राहत होती. ती विधवा होती, पण तिच्याकडे औषधांची, वनस्पतींची चांगली माहिती होती. लोक तिला देवाची माणूस म्हणायचे. काकूंचा आवाज थरथरला. एका वर्षी गावात दुष्काळ पडला. लोक आणि जनावरं मरायला लागली. बाळही आजारी पडली. गावकऱ्यांनी त्याचा दोष यमुनाला दिला. गावकरी म्हणाले, ही जादूटोणा करते. आणि एका रात्री सगळ्या गावाने तिला पकडलं. आदित्य आणि तुषार निशब्द ऐकत होते. त्यांनी तिला चौकात मारहाण केली आणि शेवटी पिंपळाखाली जिवंत पुरून टाकलं. यमुनाने शेवटच्या श्वासात गावाला शाप दिला, ज्यांनी माझ्यावर अन्याय केला त्यांना मी शांत बसू देणार नाही. माझा राग या गावावर राहील. त्यानंतर गावात अनेकांना अजब मृत्यू आले. रात्रीच्या वेळी लोकांना ती दिसायची. कोणी धाडसाने तिच्याकडे गेलं तर दुसऱ्या दिवशी तो जिवंत राहिला नाही. काकूंचे डोळे पाणावले. मी लहान होते तेव्हा हे पाहिलं होतं मी. त्या रात्रीचा तिच्या किंकाळण्याचा आवाज अजूनही माझ्या कानात घुमतो. ते सगळं ऐकून आदित्य आणि तुषार आपापल्या घरी गेले. त्या रात्री गावात एक विचित्र वातावरण होतं. वारा जोरात सुटला होता आणि आकाश काळभोर झालं होतं. आदित्य झोपायचा प्रयत्न करत होता, पण त्याला काही केल्या झोप येत नव्हती. अचानक त्याच्या कानाशी कोणीतरी कुजबुजल्यासारखं वाटलं. आदित्य, त्याने दचकून डोळे उघडले. खोली पूर्णपणे रिकामी होती, पण पुढच्या क्षणी भिंतीवर हलकसं पाणी वाहत असल्यासारखं दिसलं. थंडसर पाण्याचा वास खोलीत सर्वत्र भरून राहिला. त्याच्या डोळ्यांसमोर एक अस्पष्ट आकृती उमटली. ती स्त्री, तेच लाल डोळे, पण यावेळी
ती रडत होती. मला न्याय दे. माझ्या मृत्यूचं सत्य तू जगाला सांग. तिने हात पुढे केला आणि अचानक गायब झाली. आदित्य मात्र उठून उभा राहिला. त्याचं सर्वांग घामाने भिजलं होतं. तो दुसऱ्या दिवशी तुषारच्या घरी गेला. तुषा, आता हे थांबवायलाच हवं. आपण गावच्या जुन्या नोंदी शोधू. पोलिसांची फाईल असेल कुठेतरी. मला सत्य सगळ्यांसमोर आणावंच लागेल. दुसऱ्या दिवशी ते गावाच्या चावडीवर गेले. जुन्या वह्या आणि कागदपत्र चाळताना त्यांना एक नोंद मिळाली. 1993 साली गावात दुष्काळ, लोकांचा संताप आणि यमुनावर जादूटोण्याचा आरोप. गावात न्यायपंचायत, शिक्षा आणि जिवंत पुरणे. आदित्यच्या मोठी आवळल्या गेल्या की हा काय न्याय आहे. याची शिक्षा मिळाली नाही कुणाला. तुषार गंभीर चेहऱ्याने म्हणाला. सर्व लोक गप्प झाले होते. भीती होती. आज पण कुणी याबद्दल बोलत नाही. ते दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. पण आता बोलावं लागेल, आदित्य ठामपणे म्हणाला. त्या संध्याकाळी गावात अजब घटना घडली. रामू काका, जो नेहमी चौकात बसून बिडी ओढायचा, तो दुसऱ्या दिवशी त्या पिंपळाखाली मृत सापडला. चेहरा भयाने वाकडा तिकडा झाला होता. डोळे बाहेर आले होते. गावात सर्वत्र खळबळ उडाली. लोक कुजबुजू लागले. ती परत आली. सावित्री काकू घाबरून आदित्यला म्हणाल्या, बाळा, हे अजून वाढेल. आता तुझ्यावर तिचं लक्ष आहे. तू गेलास त्या रात्रीपासून तिची सावली तुझ्या मागे आहे. आदित्यच्या अंगावर आता काटे उभे राहिले. पण त्याच्या मनात भीतीपेक्षा एक संताप होता. हे असं चालू राहील पण यमुनाला न्याय मिळायलाच हवा. रात्री आदित्य आणि तुषार पुन्हा पिंपळाजवळ गेले. आकाशात विजा चमकत होत्या. वारा घोंगावत होता. त्यांनी त्या जागी उभं राहून मोठ्याने म्हटलं, यमुना, आम्ही तुझं सत्य बाहेर काढू, पण आम्हाला मदत कर. आम्हाला दाखव नक्की काय झालं होतं त्या रात्री. अचानक वारा पूर्ण थांबला आणि त्यांच्या डोळ्यांसमोर जमिनीवर रक्तासारखं काहीतरी पसरायला लागलं. त्यात एक दृश्य उमटलं. गावकरी हातात काठ्या, मशाली घेऊन यमुनाला ओढत आहेत. तिच्या किंकाळ्या, तिचं रडणं आणि मग मातीखाली दाबलं जाणं. आदित्यच्या डोळ्यात अश्रू आले. शपथ, तुला न्याय देईन मी. त्या क्षणी झाडावरून एक पांढरा कावळा अचानक खाली आला आणि त्यांच्या समोर बसला. त्याचे डोळे लाल होते. तुषार थरथर कापत म्हणाला, आद्या, वेळ आली. आपल्याला काहीतरी करावं लागेल. गावात आता दहशत पसरली होती. रामू काकांनंतर अजून 2-3 लोक अनाकलनीय परिस्थितीत मेले होते. कुणाच्या छाताडावर निळसर हातांचे ठसे, तर कुणाच्या घशाला रक्ताने भरलेला घाव. लोक घराबाहेर पडणं बंद झाले. आदित्यने ठरवलं, हे आता संपवायलाच हवं. तो तुषारकडे वळाला. उद्या पौर्णिमा आहे. मला त्या रात्री यमुनाच्या आत्म्याला मुक्त करावं लागेल. एक विधी करायला लागेल. तुषार जरा घाबरला, पण त्याच्या चेहऱ्यावरही आता निर्धार होता. ठीक आहे, पण आपण एकटे जाणार नाही. सावित्री काकूंना सोबत घेऊ. त्यांना या गोष्टीचं ज्ञान आहे. पुढच्या दिवशी संध्याकाळी चौकात आग पेटली. आदित्य, तुषार आणि सावित्री काकू पिंपळाखाली आले. हातात नारळ, धूप, लिंबू आणि गोमयाच्या दिवट्या. काकूंनी मंत्र म्हणायला सुरुवात केली. यमुना, ज्या अन्यायात तू अडकलीस त्या सत्याला आम्ही उजेडात आणायला आलो आहोत. तुझं दुःख आम्ही मान्य करतो, पण तू लोकांना मारणं थांबव. अचानक जोराचा वारा सुटला. पानं जोरात हलायला लागली. अचानक एक कानठळ्या बसवणारी जोराची किंकाळी आली. झाडाच्या फांद्या जणू जिवंत झाल्या.
आणि जमिनीकडे झुकू लागल्या. तुषार जरा मागे सरकला. आद्या, मला वाटतं ती खुश नाही. त्या क्षणी आदित्यच्या अंगावर एक थंड सावली पडली. त्याने वर पाहिलं. ती स्त्री त्याच्या समोर उभी होती. तिचे केस हवेत उडत होते, डोळे लाल भडक. ती एका बेसूर आवाजात म्हणाली, तुम्ही मला न्याय द्यायला आलात, मग माझा मृत्यू सगळ्यांना दाखवा, दोषींना शिक्षा द्या. आदित्यने उरलेल्या गावकऱ्यांना चौकात बोलावलं. आज सत्य आहे का? तो मोठ्याने ओरडला. त्यांनी यमुनाच्या मृत्यूची संपूर्ण कहाणी सांगितली. काही वयोवृद्ध रडायला लागले. हो, आमची चूक झाली. आमच्या भीतीने आम्ही तिला मारलं, त्यांनी कबुली दिली. त्या क्षणी आकाशात विजांचा कडकडाट झाला. यमुनेचा आत्मा मोठ्याने किंचाळला आणि पूर्ण गाव हादरलं. आता मला मुक्त करा. सावित्री काकूंनी पवित्र पाणी पिंपळाखाली ओतलं. मंत्रोच्चार सुरूच होते. हवेचा वेग प्रचंड झाला. मशाली विझल्या आणि अचानक सगळीकडे काळोख झाला. काळोखात आदित्यला यमुनाचा चेहरा जवळ दिसला. ती रडत होती, पण आता मात्र तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं आणि तिचं शरीर धुरासारखं विरून गेलं. गावात पुन्हा शांतता पसरली. पिंपळाखालचा वारा थांबला. लोक सुटकेचा निश्वास टाकू लागले. कोणीतरी म्हणालं, आता सावट गेलं. आदित्य आणि तुषार आता घरी परतले. सर्व गावकरी आदित्यला नायक समजत होते. मात्र मध्यरात्री आदित्यला झोपेतून अचानक जाग आली. त्याच्या खोलीत कोणीतरी उभं होतं. पांढरी साडी, लांबलचक केस. ती यमुना होती, पण यावेळी तिचे डोळे शांत होते. ती हलकेच हसली आणि मग पुटपुटली, सावट हटवलं आहे, पण ज्यांनी माझ्यावर अन्याय केला त्यांची पिढी संपेपर्यंत मी तुला सोडणार नाही. आणि क्षणात ती गायब झाली. आदित्यच्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला. त्याला स्पष्टपणे जाणवलं, कदाचित यमुनेचं दुःख संपलं असेल, पण तिची सावली अजूनही त्याच्या आयुष्याशी जोडलेली आहे. पिंपळपाड्यात शांती परतली होती, पण आदित्यच्या डोळ्यांमध्ये आता कायमची भीती बसली होती. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूलाच येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या भयकथा आणि लोकांचे सत्य अनुभव मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.